स्टुडंट्स, वेलकम टू एक्सेल ट्यूशन. एक्सेल ट्यूशनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत सोपे शब्द. मराठीमधून सोपे शब्द कसे लिहितात व त्यांचे उच्चार. अचे शब्द आहे अमर, अननस, अजय. आई, आजी, आण. इमारत, इसवण, इथ. दीर्घ इख, ताई, ईश. उखळ, उसळ, उचल. ऊस, ऊन, ऊब. एक, एडका, एकक. ऐक, ऐवज, ऐट. ओवा, ओठ, ओळ. औषध, औत, औक्षण. अंगण, अंत, अंश. नमः, पुनः, शतशः. ऋतू, ऋषी, ऋण. मात्र, चित्र, रात्र, त्रास. मुलांनो, हे झाले काही सोपे शब्द. हे तुम्ही तुमच्या वहीवर लिहून पाठ करावे. थँक्स फॉर वॉचिंग.